हाय हॅलो नमस्कार, मी संघवी राजवर्धन. गोमंतक डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मी आत्ता आहे पणजीमध्ये आणि आज आहे तुलसी विवाह. तर गोव्यामध्ये तुलसी विवाहाची एक वेगळीच धामधूम असते, ती मी आज तुम्हाला या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून दाखवणार आहे. अगदी याला वडली दिवाळी म्हणतात आणि ही 4 ते 5 दिवस तुळशी विवाह इकडे केला जातो. आज पहिला दिवस आहे आणि आज वेगळ्या पद्धतीनं जे गोव्यातलं तुळशी विवाह आहे ते मी तुम्हाला गोमंतकच्या आमच्या फेसबुक पेजच्या लाईव्हच्या माध्यमातून दाखवते. तर चला आपण पाहूयात. पाणी सोडपाचे सकाळी एक पळी आणि डोळ्यात पाणी लावून घेऊपाचे. हे त्रोदकस्पर्शः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणोत्तरीये परार्धे विष्णुपदे श्रीश्वेतवाराः कल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे युगे विष्णुष्के कलियुगे कलिप्रथमचरणे जम्बुद्वीपे भरतवर्षे बौद्धावतारे दण्डकारण्ये देशे गोदावर्याः दक्षिणे तीरे शालिवाहनशके सन्धौ वर्तमाने तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्वं विष्णुमयं जगत्. अतिंचार अक्षता घेऊपाचो अद्य पूर्वोच्चारित वर्तमान एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ. हा म्हणतात ते माझ्यापासून म्हणपाचे. मम आत्मनः पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सर्वेषां सह कुटुंबानां सह परिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां शान्त्यर्थं पुष्ट्यर्थं तुष्ट्यर्थं आपापले नाव घेवपाचे. अस्माकं सर्वेषां सह कुटुंबानां सह परिवाराणां क्षेम स्थैर्य विजय आयुः आरोग्य ऐश्वर्य समस्त मंगल प्राप्ति अर्थम प्रति वार्षिक विहित तुलसी विवाह आख्यम कर्म करिष्ये असे म्हणून पाणी आणि तांदूळ वांगडा सोडपाचे. करिष्ये तरंगतया आणि 3दा पाणी सोडपाचे पडग्यान. महागणपती पूजनं च करिष्ये कलश घंटादीप पूजनं च करिष्ये. काम्या घाटी आणि दिवली गंध फूल अक्षता असे घालपाचे. कलशस्य मुखे विष्णुकंठे रुद्रसमाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणासुताः कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा. ऋग्वेदोऽथ यजुर्वेद सामवेदो ह्यदर्पणः. तांब्याच्या रसात दर्पाचं. अंगैश्च सहिता सर्वे कलशन्तु समाश्रित. अत्र गायत्री सावित्री शांति पुष्टि करितः आयान्तु देव पूजार्थं दुरितक्षयकारकाः. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. कलशे गंगादितीर्थान्यवाहयामि. वरुणाय नमो नमः. सकलपूजार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि. आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु रक्षसां. पूर्वे घण्टारवं तत्र देवता भानरक्षणम्. घंटिकाये नमो नमः. सकल पूजार्थे गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. दिवली के गंध फूल अक्षता. भूरिप ब्रह्मरूपस्त्वं ज्योतिषां प्रभुरव्ययः. आरोग्यं देहि पुत्रांश्च सर्वार्थांश्च प्रयच्छ मे. दीपदेवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. एक तुळशीचे पान घेवपाचे. तांब्यातल्या पाण्यात बुडवून सगळीकडे फाफुडपाचे. तांब्यातल्या पाण्यात बुडवून सगळीकडे फाफुडपाचे. आपल्या जे साहित्याचे. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतो विवाह. यस्मरेत् पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यंतर शुचिः सर्वं शुचिः. आता सगळ्यात पहिली गणेश पूजा. तो जो नारळ आणि तांदूळ जे दोरलेले आहात त्याचे गणेशाचे ध्यान करून गणपती पूजन करून घेऊया. हात जोडून गणपतीचे स्मरण करवाचे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न सर्वकार्येषु सर्वदा
पहिली अक्षता 3दा अक्षता घालपाच्यो नाल्लाचेर महागणपतये नमो नमः ध्यायामि ध्यानार्थे आवाहनार्थे आसनार्थे अक्षतान समर्पयामी आचमन केलेले पाणी पहिल्यान तांब्यातले दुसरे पाणी भरून घेवपाचे आणि एक पळी पाणी नारळाचे घालपाचे आत्ता अक्षता घातल्या त्या महागणाधिपतये नमो नमः पादयोः पाद्यं समर्पयामी भरून पाणी 2दा पडल्यान पाणी सोडपाचे हस्तयोः अर्घ्यं समर्पयामी आचमनीयं समर्पयामी स्नानीयं समर्पयामी हात पुसून घेवपाचे सर्वभूषादिके सौम्य लोकरज्जान वस्त्र तांबडे गणेश पूजे सर्वभूषादिके सौम्य लोकरज्जानिवारणे मयोपपादिते तुभ्यं वाससि प्रतिगृह्यतां वस्त्रोपवस्त्रार्थे कार्पासवस्त्रं समर्पयामि तांदूळ घालपाचे यज्ञोपवीतार्थे अक्षतान् समर्पयामि सर्वदेवानां आपीत धूपम अगरबत्ती घेवपाचे दाखोवपाचे नाल्ल लागता गणेश पूजेक वनस्पती रसोद्भूत गंधाढ्यो गंधोत्तमः आधेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां महागणाधिपतये नमः धूपमाग्रापयामि धूपदीपं दर्शयामि महागणाधिपतये नमः एक निरांजन दाखोवपाचे महागणाधिपतये नमः नीराजन दीपम निरंजन समर्पयामि तैलं च वर्धिसंयुक्तं वह्निना योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यविख्यातम् दयसाय परमात्मने त्राहिमान्निरयाद्घोरात् दीपोऽयं प्रतिगृह्यताम् निरंजन किंवा एकादशी पैसे आरतीने दाखवता दीपं समर्पयामि परत एकदा 2 हरियाळी घेवपाची गोडाचो नैवेद्य दाखवला त्याचा नैवेद्य दाखवपा हरियाळी हातान घेवपाचे त्याचेर एक पळी पाणी घालून दाव्या हातीन दोळे धापपाचे आणि नैवेद्याच्या भोवती भोंवडपाचे प्राणाय नमः अपानाय नमः ज्ञानाय नमः उदानाय नमः समानाय नमः ब्रह्मणे नमः नैवेद्यं समर्पयामि 2 पडक्यान पाणी सोडपाचे नैवेद्यामध्ये प्राशनार्थे पानीयं समर्पयामि उत्तराभूषणं समर्पयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि या विद्यार्थी पाणी घाल मुखवासार्थे पूगीफलताम्बूलं समर्पयामि दक्षिणार्थे किंचित् व्यावहारिकद्रव्यं समर्पयामि नमस्करोमि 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 परत एकदा गणपतीचे स्मरण करपाचे अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यस्सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि असे हात धरपाचे जायते मागून घेवपाचे आवाहनं न जानामि तवार्जनं पूजाञ्चैव न जानामि क्षम्यतां धर्मेश्वर मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर परत एकदा पडल्यान पाणी सोडपाचे अनेन मया यथा ज्ञानेन कृतपूर्वाराधनेन भगवान् तेन श्री महागणपती प्रियतां प्रीतो भवतु तत्सद्ब्रह्मार्पणमस्तु हात पुसून घेवपाचे आता मुख्य जे कार्तिक राधा दामोदर आम्ही जी पूजा करतात तुळशीची
गणपती प्रियताम प्रीतो भवतु तत्सत ब्रह्मार्पणमस्तु. हात पुसून घेऊ पाहिजे. आता मुख्य जे कार्तिक तुळशीची ती कार्तिक राधा दामोदर देवता असे म्हणून तिची पूजा करतात. आता त्या मुख्य देवतेचे म्हणजे तुळशी आणि विष्णू यांची पूजन असा उजळ तयारीन सांगला तसे ज्यांच्याकडे मूर्ती ना त्यांच्यानी सरळ वयर दिण्याचेर पूजा करपाची. तुळशीनूच सगळे उपचार असतात ते तुळशीनूच घालपाचे. कार्तिक राधा दामोदर देवता भयाविधानाचे आवाहनाचे आसनार्थे अक्षरान समर्पयामी. एकदा पाणी दोघांचे एकदा एक पळी घाल एक पळी घाल लिटर माते. कार्तिक राधा दामोदर देवताभ्यो नमो नमः. पादयोः पाद्यं समर्पयामी. कार्तिक राधा दामोदर देवताभ्यो नमो नमः. एकदा पळी भरून घेवपाची. तिथून गंध फूल आणि अक्षता घालपाचे. नमस्ते देव ते भरून नमस्ते धरणीधर नमस्ते जगदाधार अर्घ्यन्न प्रतिगृह्यताम. अर्घ्यम समर्पयामी. आणि एकदा पळी भरून घेवपाचे. परत एकदा तुळशीचे अर्घ घालपाचे. अर्घ्यम समर्पयामी. अर्घ्यांतरेण आणि एकदा दोनदा पाणी घाल. अर्घ्यांतरेण आचमनीयम घाल घाल. अर्घ्यांतरेण आचमनीयम समर्पयामी. स्नानम समर्पयामी. पंचामृत जर आणलेले असतात जाल्यार सरळ तुळशीन पंचामृत घालचे न्हू. तुळशीचे पान बुडोवन 5 फावटी पंचामृत घालचे. मूर्ती असतात त्याला मूर्तीचे 5 फावटी पंचामृत सरळ घालून हरकत ना. पयोदधी घृतंच्या मधुचर करयायुतम. पंचामृतेन स्नपन प्रीयताम परमेश्वर. पंचामृत स्नानं समर्पयामी. पंचामृत स्नानानंतरम 5 फावटी घाल आणि 2. पंचामृत स्नानं समर्पयामी. पंचामृत स्नानानंतरम एकदा पाणी घालपाचे. पंचामृत स्नानानंतरम शुद्धोदक स्नानं समर्पयामी. तुळशीचे पान घेऊन पंचामृतान बुडवून वर तुळशीकडे पान दवरपाचे. पयोदधी घृतंचैव मधुचर घरयायुतम. पंचामृतेन स्नपन प्रीयताम परमेश्वर. पंचामृत स्नानं समर्पयामी. परत एकदा तुळशीन पाणी. पंचामृत स्नानानंतरम शुद्धोदक स्नानं समर्पयामी. ज्यांच्याकडे हळद लावपाची पद्धत आहे त्यांच्याने आता हळद लावपाची. माची 2 आणि पुष्प मूर्ती 2 आणि माची पूस काढ. मूर्ती काढ बाय. मूर्ती काढ. मूर्ती काढ. ती आवडेल मूर्ती काढ. ते थोडे इथून घालतानी तिरडीन घालतानी
थोडे भिजू घाल ती पंचवीस थोड्या थोड्या मागीर ती हांगा तांब्यातली कर घे जोड पुढे जोड धुरेचे सारखे जाऊन ना ते पाणी घे आणि पाणी घे तांब्याचे पाणी घे दोड मूर्ती पण दोड तुझा पैसे गाडी पुढे करून तुम्हाला परत असली तशी तर जोड पाहिजे कार्तिक राधा दामोदर देवताभ्यो नमो नमः अक्षता कल्पाचो सुप्रतिष्ठितमस्तु सुमुहूर्तमस्तु कार्तिक राधा दामोदर देवताभ्यो नमो नमः सर्वभूषानि सौम्य लोकरज्जा वस्त्र घालपाचे पहिले विष्णू घालपाचे सर्वभूषानि सौम्य लोकरज्जा निवारणे मयोपपारिते तुभ्यं वाससे मागीर तुळशी घालपाचे प्रतिगृह्यतां वस्त्रोपवस्त्रार्थे कार्पास वस्त्रं समर्पयामि जानवे घालपाचे विष्णू किंवा देण्याकडे यज्ञोपवीतं समर्पयामि गंध लावपाचे तुळशी कृष्ण श्रीखंडं चंदनं दिव्यं गंधाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ चंद मस्त असते मस्त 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 पाणी ते धू आणि प्रतिगृह्यतां विलेपनार्थे चंदनं समर्पयामि हळद आणि कुंकू घालपाचे पहिले हळद मग कुंकू हरिद्रा कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि राधा दामोदर देवताभ्यो नमो नमः हरिद्रा कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि तांदूळ घालपाचे अलंकारार्थे अक्षतान् समर्पयामि सुगंधीनि मालत्याधिवै प्रभो मया हृतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां कार्तिक देवताभ्यो नमो नमः पूजार्थे ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि एक एक तुळशीचे पान घालपाचे राधा दामोदर देवताभ्यो नमो नमः तुलसीदलपत्रं समर्पयामि यथाला दुर्वा घालपाचो कार्तिक राधा दामोदर देवताभ्यो नमो नमः दूर्वांकुरांश समर्पयामि कार्तिक राधा दामोदर देवताभ्यो नमः उद्बत्ती दाखवपाची वनस्पती रसोद तो गंधाढ्यो गंधोत्तरः आग्नेय सर्वदेवानां रूपोऽयं प्रतिगृह्यतां धूपमाघ्रापयामि धूपदीपं दर्शयामि सकारस्यवन्दिनांजलिरासात पेटून ते दाखवपाचे कार्तिक राधा दामोदर देवताभ्यो नमो नमः दीपं समर्पयामि त्रैलञ्चवर्तिसयुक्तं वन्दिना योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यरापः त्यागीकं प्रयच्छामि देवाय परमात्मने त्राहिमान्द्रयाद्धुरात् दीपोऽयं प्रतिगृह्यतां दीपं समर्पयामि तसे नैवेद्य जे फळ काढलेले आहात ऊस आहात तो सगळं झोपाचं पुड्यान झोपाचं चिरमुरे आहात तो सुद्धा झोपाच्या पुड्यान सगळं आणि एक फूल घेऊन पाण्यात बुडवून किंवा तुळशीचे पान एक पाण्यात बुडवून त्याच्या भोवती भोवडपाचे डाव्या हातीन डोळे दाखवायचे प्राणाय नमः अपानाय नमः व्यानाय नमः उदानाय नमः समानाय नमः ब्रह्मणे नमः एक पाकळी नैवेद्यान घालपाची तुळशीचे पान विष्णूचे जोडपाचे आणि फूल तुळशीकडे नैवेद्यं समर्पयामि दोन्नपर्यंत पाणी सोडपाचे नैवेद्यमध्ये प्रार्थनार्थे पानीयं समर्पयामि उत्तराभूषणं समर्पयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि विड्याचे एक एक पाणी घालपाचे मुखवासार्थे पूगीफलतांबूलं समर्पयामि दक्षिणार्थे किंचित् व्यावहारिकद्रव्यं समर्पयामि कापरात जर असा त्याला कापूर पेटवून हरकत ना कापूर पेटवून तुळशीक आणि विष्णू किंवा दिण्याक जर तुम्ही पूजा केला दिण्याक आणि तुळशीक असे कापुराला दाखवपाचे
कापर पेटे कापर पेटे ना ना आरती कर्पूरादित्य दीपं समर्पयामि। चंद्रादित्य श्रद्धा दामोदर देवताभ्यो नमो नमः। प्रदक्षिणा करपाचो यानी गानी असा थंयच उबे रावपाचें आनी आपल्या भोवती ओडपाचें। यानी गानी च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणान् पदे पदे। नमः सर्वहितार्थाय जगदाधारहेतवे साष्टांगोऽयं प्रणामस्ते प्रयत्नेन मया कृतः। नमो स्फुरन्दाय सहस्रमूर्तये एक साष्टांग नमस्कार घालपाचो। नमो स्फुरन्दाय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि युगधारिणे नमः। प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि। अशें हात धरपाचे जायते मागून घेवपाचे। आवाहनं न जानामि तवार्चनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर। मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर। यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे। अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम। तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर। परत एकदा पाठार बसपाचे।
एक पळी पाणी पडक्यान जोड पाहिजे आणि नवया आरती करा धारा ब्रह्मार्पणमस्तु. आता एका पेल्यान किंवा वाटयान थोडे दूध आणि पाणी असे एकत्र करून तुळशी भोवती 3 प्रदक्षिणा काढपाच्यो. एक एक पळी पाणी आणि दूध असे घालपाचे. एक एक पळी घालीत वचपाचे. अशो 3 प्रदक्षिणा काढपाच्यो. उत्तिष्ठ उत्तिष्ठ गोविंद उत्तिष्ठ गरुडध्वज उत्तिष्ठ नारायण नमोस्तुते. उत्तिष्ठ उत्तिष्ठ गोविंद उत्तिष्ठ गरुडध्वज उत्तिष्ठ कमलाकांत नारायण नमोस्तुते. उत्तिष्ठ उत्तिष्ठ गोविंद उत्तिष्ठ गरुडध्वज उत्तिष्ठ कमलाकांत नारायण नमोस्तुते. उत्तिष्ठ उत्तिष्ठ गोविंद उत्तिष्ठ गरुडध्वज उत्तिष्ठ कमलाकांत नारायण नमोस्तुते. उत्तिष्ठ उत्तिष्ठ गोविंद उत्तिष्ठ गरुडध्वज उत्तिष्ठ कमलाकांत नारायण नमोस्तुते. उत्तिष्ठ उत्तिष्ठ गोविंद उत्तिष्ठ गरुडध्वज उत्तिष्ठ कमलाकांत नारायण नमोस्तुते. उत्तिष्ठ उत्तिष्ठ गोविंद उत्तिष्ठ गरुडध्वज उत्तिष्ठ कमलाकांत नारायण नमोस्तुते. उत्तिष्ठ उत्तिष्ठ गोविंद उत्तिष्ठ गरुडध्वज उत्तिष्ठ कमलाकांत नारायण नमोस्तुते. उत्तिष्ठ उत्तिष्ठ गोविंद आणि अंतरपाठ धरून ऐकत ना. तर अशा पद्धतीने तुम्ही 3 प्रदक्षिणा काढल्या उपरांत आता मंगलाष्टका म्हणपाची म्हणजे अंतरपाठ मध्ये जो धडपाचा असता तो अंतरपाठ दोघांनी धडपाचा. सगळ्यांक अक्षता वाटात अंतरपाठ धरात आणि तुमच्याकडे जर मूर्ती असा जाल्यार तिचे पण जे आपण आम्ही पूजेच्या टायमार जे आपल्याकडे असता ते तुळशीकडे करून दवरा. आणि मूर्ती घेऊन येताना लागल्या उपरांत परत क्लॉकवाईज ती परत आपल्याकडे हाडपाची. सो आता आम्ही अंतरपाठ तुम्ही धरात लग्न लावूयात सुरू करूया. गणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. आदित्यादि नवग्रहदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. शुभमुहूर्ते सावधान नत्वा स्वां कुलदेवतां च कमला विघ्नेश्वरौ शारदा वक्षे कृष्णविवाहकौ स्तुभमिदौ चेतोहरौ शृण्वताम् स्वस्ते वाहनुलान्वर्णनवरी श्रान्तस्य विश्रान्तये नित्यौ सोदरपूतये कुहकुह कुर्यात् सदा मङ्गलम् शुभमङ्गलम् सावधान रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरतु रामाय तस्मै नमः नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम् रामे चित्तय सदा भवतु मे श्रीरामरे मङ्गलं शुभमङ्गलं सावधान आलीलगनकटी समीपनवरा घेवोनिया वागडा गृह्यो ते मधुपर्कपूजन करा अंधपडा वेदरा दृष्ट्वा दृष्टवधूरा न करणे दोघे कराभियुभे वाजन्ते बहुकलबला न करणे कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गलं सावधान तदेव लग्नौ सुदिनं तदेव तारावनं चन्द्रवदं तदेव विद्यावनं दैव बलं
देव लक्ष्मीपदे स्मरामि तदेव लग्नौ सुदिनन्त देव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे देवौ स्मरामि तदेव लग्नौ सुदिनन्त देव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे देवौ स्मरामि शुभमंगल सावधान। तर अशा पद्धतीने लग्न लागलेले आहात अंतरपाय काढून घेवपाचो जी हातान माळा आहा ती तुळशीक लावपाची आणि मूर्तीचेर घालपाची तुळशीक गिरण्याक घालपाची आणि दुसरीची माळ आहा आम्याची पानां बांधून जी केलेली आहा किंवा ओळांची जर आहा जाल्यार हांगा लावपाची आणि हार जर माळा जर हार घेवपाचो पयलीं तुळशीक लावपाचो आणि सकयल घालपाचो आणि मागीर दुसरो हार घेवपाचो आणि तो वयर घालपाचो तर अशा पद्धतीने लग्न लागल्या उपरांत असा ती जी प्लेट आहा परत असली तशी क्लॉक वायज घुंवडून देवाचे तोंड आपल्याकडे लागत तशें करून घेवपाचें पाट्यार बसून आचमन घालपाचें पयलीं पाणी दोनदा पडल्यान ठेवपाचें लोक वाईज गोळ्या येते लोक वाय कर मूर्ती मया यथा ज्ञानेन कृतपूर्वाराधनेन भगवान्तेन श्रीकात् राधारमण देवता प्रीतामृतो भवतु तत्सद्ब्रह्मार्पणमस्तु। आचमन करपाचें आजम्य केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः केशवाय नमः नमस्तु। आचमन करपाचें आजम्य केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः स्वल्पाचे पाणी सकल गोविंदाय नमः विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः। आता तुळशीचे लग्न लागलेले आहात आता एक सांगणे आणि मागीर आम्ही जे गोविंदा म्हणून ज्याचे मुले वर उडयतात तितके दोन कार्यक्रम उरला सो आता पहिले आम्ही गाराणे घालून आता गाराणे हो नाल हातान घेवपाचो एक नाल कोयतो लागी ना जाल्यार कोयतो तुमी घेवन दवरा गाराणे घातले की तुमचो कोयता नाल फोडपाचो आणि तितूनले पाणी हे तुळशीन थोडें घालपाचें एक कातली काडून तुळशीन घालपाची एक कातली चिरमुळ्यान घालपाची। सो आता गाराणे सुरू करूया सगळीं जाणां हात जोडून तुळशीच्या फुड्यान उबे रावात नाल यजमानाच्या हातीन सोनी देवा कडेन धरून असो नाल धरून यजमानाक उबे रावपाचें आणि सांगणे जाल्या उपरांत तो नाल सोडपाचो। मलं मया देव सापिरं वरतस्तव तेन मे सुफलावाप्तिर्भवेत् जन्मनि जन्मनि फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचर तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथाः। भगवंता परमेश्वरा पूर्ण कृपा करा देवतांनो आज तुमच्या चरणाकडे प्रतिवार्षिक पद्धतीप्रमाणे हे तुळशी लग्न तुलसी विवाह केलेला असा पावन करा। देवतांनो ह्या देवतांनो सेवेत प्रतिवार्षिक पद्धतीप्रमाणे कुठल्याही प्रकारे खयची देवतांनो चूक माग अन्याय अपराध झालेला असा जरा तो क्षमा करून देवतांनो तुमची पूर्ण कृपा दयामाया देवतांनो ह्या यजमान कुटुंब या सगळ्यांच्यावर देऊन सांभाळ करा। केलेल्या ह्या सेवेत उत्तम प्रकारे देवतांनी त्यांना यश सुख समृद्धी समाधान अशा सगळ्या गोष्टी प्राप्त करून देऊन तुमची व्यवस्थित कृपा दृष्टी त्यांच्या मुठीवर व्यवस्थित करून त्यांचे सर्वतोपरी कल्याणपूर्वक राखण रखवाली करून त्यांच्या ह्या आयुष्यात हे सदाच बरे असे देवतांनी जीवन त्यांना प्राप्त जावचे अशा प्रकारची एक साधी सरळ सोपी भगवंता इच्छा तीही तुम्ही व्यवस्थित स्वरूपात पूर्ण करून समस्त कुटुंबियांचे व्यवस्थित कल्याणपूर्वक राखण रखवाली करून सांभाळ करा कृपा करा भगवंता बरे करा। तर अशा पद्धतीने आम्ही गाराणे घातले नाल फोडलो आणि एक कातली भितर एक कातली हांगा ह्याचे एक वयाचे ताट आणले आणि ती कातली घातलेली आहात। आता आम्ही आमच्या 3 गावठी
साइड में तो हां तो साइड तो दोला देगा गोविंदा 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 झाले मरे मटपण झाले मरे मार में उस तर अशा पद्धतीने आपण पाहिलं की हे तुळशीचं जे लग्न आहे ते झालेलं आहे. तुळशी विवाह इथे संपन्न झालेला आहे. आपण पूर्ण फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून तुळशीच्या तर ओटी भरली जाते.
नानी तर आपण पाहिलं की अशा पद्धतीनं तुळशीची विधिवत पूजा इकडे संपन्न झाली आहे. गोव्यातली ही तुळशी विवाहाची पद्धत आपण पाहिली. अनोखी पद्धत आणि अनोखा विवाह जवळपास अर्धा तास आपण पाहिलं लाईव्हच्या माध्यमातून की हे तुळशीचं लग्न झालेलं आहे. त्यानंतर फटाक्या वाजवून लग्न संपन्न झालं असं इकडे. तर ही एक गोव्यातली पद्धत परंपरा आपण पाहिली. मला नेमकं हे तुळशीचं लग्न कसं वाटलं नक्की आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा. गोमंतकसाठी संघवी राजवर्धन, पणजी, गोवा.